नमस्कार, मी श्रद्धा टपाल। इटवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। बी जे देशमुख मित्रमंडळाकडून 7,000 कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू अन्नधान्य वाटप। जगभरात कोरोना रोगाने थैमान मांडले असून गेल्या 1.5 महिन्यापासून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे। अशा परिस्थितीत गोरगरिबांच्या होणाऱ्या हाल अपेष्टा पाहून अकोले तालुक्यातील मोळा परिसराचे भूमिपुत्र तथा पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक विजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मित्रमंडळाने परिसरातील प्रत्येक गावात जाऊन सर्व नागरिकांशी संवाद साधत खऱ्या लाभार्थ्यांची निवड करून सुमारे 5,000 लोकांना किराणा साहित्य व अन्नधान वाटप केले। या सामाजिक कार्याबद्दल विजय देशमुख मित्रमंडळाचे संपूर्ण राज्यभरातून कौतुक होत आहे। देशमुख मित्रमंडळ हे नेहमी सामाजिक कार्यात आजपर्यंत पुढे राहिले आहे। मंडळाने आजपर्यंत मोळा परिसरातच नव्हे तर अकोले तालुक्यातील आढळा, आदिवासी भाग, पठार भाग, प्रवारा विभागामध्ये वेगवेगळे उपक्रम राबविले आहे। आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो हा हेतू मनी ठेवून कार्यरत असणाऱ्या विजय देशमुख यांच्यामुळे लॉकडाऊन काळात गोरगरीब नागरिकांना पांडुरंग देवदूत लाभला। सद्यस्थितीत नागरिकांना गरज असताना सर्व शहरांमध्ये व ग्रामीण भागातील पुढारी, नगरपालिका, नगरपंचायत यांचे नगरसेवक, पक्षीय कार्यकर्ते गायब झाले। या परिस्थितीत देशमुख मित्रमंडळातील सारखे कार्यकर्ते सामाजिक योगदान देण्यासाठी पुढे येत आहे। अनेक लोकप्रतिनिधींचे मोबाईल लॉकडाऊनच्या काळात स्विच ऑफ आहेत। अशा परिस्थितीत कोणीतरी पुढाकार घेणे आवश्यक असते। हेच कार्य या मंडळाकडून होताना दिसले। हरिश्चंद्र गडाच्या पायथ्याशी असलेल्या दुर्गम गावातील गोरगरीब लोकांना या मंडळाने मदत पोहोचविली। शासन नियमाप्रमाणे ठरवून दिलेल्या सोशल डिस्टन्सिंगचे पालन करत नागरिकांचं प्रबोधनही केलं। कोरोनासारख्या आजारापासून आपण कसे वाचू शकतो, तसेच आपण आपल्या गावामध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांची नोंद ठेवावी। बाहेरून येणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी स्वतःला क्वारंटाईन करून काही दिवस बाहेर राहावे असे आवाहन गावकऱ्यांना केले। सुमारे 15 दिवस पुरेल एवढा किराणा साहित्य व अन्नधान्य वाटप करण्यात आले। यामध्ये तांदूळ, गव्हाचे पीठ, साखर, तेल असे सुमारे 15 वस्तूंचे साहित्य यामध्ये देण्यात आले। हा उपक्रम गेल्या 10 ते 12 दिवसांपासून या परिसरात सुरू असून यापुढेही लॉकडाऊन वाढविल्यास मदत पुरवली जाणार आहे। विजय देशमुख मित्रमंडळाकडून सुरू असलेले हे कार्य प्रेरणादायी असेच आहे। तर या मंडळाचे दिलीप नाना देशमुख, अनिल शेठ देशमुख, धनंजय देशमुख, अमोल देशमुख, आबा देशमुख, रवींद्र आरोटे, प्रकाश पोखरकर, प्रल्हाद देशमुख, रामा आरोटे, चंद्रकांत घाटकर आणि कार्यकर्ते यांनी वाटपासाठी सहकार्य केले। तर जिल्हा परिषद सदस्य रमेश काका देशमुख यांनी आभार मानले। इटवा न्यूजसाठी व्हिडिओच्या क्षितिज टपालसह व्हॉइस एडिटर श्रद्धा टपाल। तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।